Hello everyone, welcome back to Scholarly. Friends, today our subject is English and from 6th class English textbook we are going to learn a story. The story is The Lion, the Man and the Statue. It is a moral story. In this video we are going to discuss about the difficult words and the message that the story gives us. So do watch this video till end, and if you haven't subscribed our channel Scholarly Enhanced Learning, do subscribe it now. Let's learn The Lion, the Man and the Statue. Class 6th, subject English, topic The Lion, the Man and the Statue. Long ago, men and animals could talk to each other. Once, a man and a lion got talking. The lion was very proud of his strength. "I am the king of beasts. I am stronger than any man. This is why men fear me." The man was also proud of his intelligence. "Don't forget that men are more intelligent than you are. That is why they can hunt you or capture you." They both began to argue about who was greater. At last, the man took the lion to a statue in a big garden. It showed the great hero Hercules standing proudly with a dead lion at his feet. "See, this statue proves that men are greater," claimed the man. "Not at all," the lion replied quickly. "This only shows that the statue was made by a man. If lions made statues, they would show the lion standing and the man lying dead under his paws." From this story, we can see that the story depends on the storyteller. When someone else tells the same story, they tell it from their point of view. A very nice story from our textbook. Let's see what does this story tell us, or what is this story about? The Lion, the Man and the Statue. Statue, Putala. Long ago, men and animals could talk to each other. Long ago means khup varshan purvi. Men and animals could talk to each other ekmekanshi bolu shakat hoti. Once a man and a lion got talking. Ekda ek manus ani ek lion sinha ekmekanshi bolat hoti. The lion was very proud of his strength. What was the lion proud of? The lion was proud of his strength. Strength manje takat. Proud of manje abhiman asne. त्या सिंहाला त्याच्या ताकदीचा शक्तीचा गर्व होता, अभिमान होता. सो ही सेड आय एम द किंग ऑफ बीस्ट्स. बीस्ट्स म्हणजे प्राणी. मी सगळ्या प्राण्यांचा राजा आहे. आय एम स्ट्रॉंगर दॅन एनी मॅन. मी कुठल्याही माणसापेक्षा जास्त शक्तिशाली आहे. दॅट्स वाय मेन फिअर मी. म्हणून तर माणसे मला फिअर म्हणजे घाबरतात. द मॅन वॉज ऑल्सो प्राऊड ऑफ हिज इंटेलिजन्स. नाव द मॅन वॉज प्राऊड ऑफ हिज इंटेलिजन्स. इंटेलिजन्स म्हणजे बुद्धी. जस्ट लाईक द लायन वॉज प्राऊड ऑफ हिज स्ट्रेंथ, द मॅन वॉज प्राऊड ऑफ हिज इंटेलिजन्स. ज्याप्रमाणे त्या सिंहाला त्याच्या शक्तीचा गर्व होता, माणसाला त्याच्या बुद्धीचा गर्व होता. ही सेड डोंट फरगेट दॅट मेन आर मोर इंटेलिजंट दॅन यू आर. विसरू नकोस, माणसे तुझ्यापेक्षा जास्त बुद्धिमान असतात. दॅट इज वाय वे कॅन हंट यू ऑर कॅप्चर यू. म्हणून तर ते तुझी शिकार किंवा तुमची शिकार करू शकतात, किंवा कॅप्चर म्हणजे पकडू शकतात तुम्हाला. हंट म्हणजे शिकार करणे. एकतर ते तुमची शिकार करू शकतात किंवा तुम्हाला पकडून ठेवू शकतात.
दे बोथ बिगैन टू अर्ग्यू अबाउट हु वॉज ग्रेटर. अर्ग्यू म्हणजे वाद घालणे. दोघांनीही कोण ग्रेट आहे, कोण दुसऱ्यापेक्षा जास्त शक्तिशाली आहे किंवा ग्रेट आहे, यासाठी दोघांचाही वाद मोठ्याने सुरू झाला. ॲट लास्ट द मॅन टूक द लायन टू अ स्टॅच्यू इन अ बिग गार्डन. शेवटी त्या माणसानं काय केलं, ही टूक द लायन टू अ स्टॅच्यू. स्टॅच्यू म्हणजे पुतळा. इन अ बिग गार्डन, एका मोठ्या गार्डनमध्ये, बागेमध्ये असणाऱ्या पुतळ्याजवळ त्या माणसानं त्या सिंहाला नेलं. वॉट डज दॅट स्टॅच्यू शो? इट शोड द ग्रेट हिरो हर्क्युलिस स्टँडिंग प्राऊडली विथ अ डेड लायन ॲट हिज फीट. द स्टॅच्यू शोड द ग्रेट हिरो हर्क्युलिस. लुक ॲट दिस स्टॅच्यू, द ग्रेट हिरो हर्क्युलिस स्टँडिंग विथ अ डेड लायन ॲट हिज फीट. पायथ्याशी एक डेड, मेलेला सिंह आहे त्याच्या, आणि तो अगदी गर्वानं तिथे उभा आहे. असा स्टॅच्यू, पुतळा त्या बागेमध्ये होता. सो द मॅन शोड दॅट स्टॅच्यू टू द लायन अँड सेड, सी, पहा, द स्टॅच्यू प्रूव्स दॅट मेन आर ग्रेटर. पहा, हा पुतळा हे सिद्ध करतो. प्रूव म्हणजे सिद्ध करतो. काय? दॅट मेन आर ग्रेटर. माणसंच ग्रेट असतात, श्रेष्ठ असतात. क्लेम द मॅन, क्लेम म्हणजे दावा करणे. असा दावा त्या माणसाने केला. नॉट अट ऑल, द लायन रिप्लाईड क्विकली. जराही वेळ न घालवता सिंहानं उत्तर दिलं, असं अजिबात नाही. नॉट अट ऑल, दिस ओनली शोज दॅट द स्टॅच्यू वॉज मेड बाय अ मॅन. हा पुतळा फक्त एवढंच सांगतो की तो कोणी बनवलेला आहे. इट वॉज मेड बाय अ मॅन, एका माणसानं तो बनवलेला आहे. त्यामुळे त्या ठिकाणी तो माणूस उभा दाखवलेला आहे आणि सिंह त्याच्या पायाशी दाखवलेला आहे. इफ लायन्स मेड स्टॅच्यूज, दे वूड शो द लायन स्टँडिंग अँड द मॅन लाईंग डेड अंडर हिज पॉज. जर सिंहानं तो स्टॅच्यू बनवला असता, पुतळा बनवला असता, तर त्यानं काय दाखवलं असतं? नक्कीच सिंह उभा आहे अँड द मॅन इज लाईंग डेड, आणि त्याच्या पायाशी तो माणूस मरून पडलेला आहे, असं त्यानं दाखवलं असतं. फ्रॉम दिस स्टोरी वी कॅन सी, या स्टोरीमधून आपण हे शिकू शकतो, दॅट द स्टोरी डिपेंड्स ऑन द स्टोरी टेलर. सी द मेसेज ऑफ द स्टोरी ऑर द मॉरल ऑफ द स्टोरी इज द स्टोरी डिपेंड्स ऑन द स्टोरी टेलर. गोष्ट ही सांगणाऱ्यावर अवलंबून असते. सांगणारा जो असतो तो त्याच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने, त्याच्या दृष्टिकोनातून ती गोष्ट सांगत असतो. वेन समवन एल्स टेल्स द सेम स्टोरी, दे टेल इट फ्रॉम दिअर पॉइंट ऑफ व्ह्यू. जेव्हा तीच गोष्ट दुसरी एखादी व्यक्ती तुम्हाला सांगते, तेव्हा ती त्याच्या दृष्टिकोनातून सांगत असते. सो ऑलवेज अ स्टोरी डिपेंड्स ऑन द स्टोरी टेलर. यू हॅव टू डिसाईड वॉट इज द फॅक्ट. खरं खोटं जे काय असेल ते आपण ठरवायचं असतं. बिकॉज स्टोरी जी आहे ती सेम स्टोरी वेगवेगळ्या व्यक्तींनी सांगितली तर त्यामध्ये काय होतं, त्यांच्या दृष्टिकोनामधून बदल होतो. सो दिस इज द मॉरल ऑफ दिस स्टोरी, द लायन, द मॅन अँड द स्टॅच्यू. फ्रेंड्स, डिड यू लाईक दिस व्हिडिओ? डू टेल अस थ्रू युअर कमेंट्स. And for watching more videos, stay tuned with Scholarly. Till then, take care and bye-bye.